नमस्कार, सायली संजय होममध्ये आपलं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे होममेड लोणच्याचा मसाला. लोणच्याचा वेगवेगळ्या प्रकारचा मसाला मार्केटमध्ये सहज मिळतो, पण आपण आज मार्केटपेक्षाही स्वस्त आणि स्वादिष्ट असा मसाला घरच्या घरी कसा झटपट तयार करता येईल हे आपण पाहणार आहोत. चला तर आपण बघूया त्याची साहित्य आणि कृती. लोणच्याचा मसाला बनवण्यासाठी मी 100 ग्रॅम ही राईची डाळ घेतलेली आहे, त्याला राईचं गर सुद्धा म्हणतात. तसं 100 ग्रॅम मी राईची डाळ घेतलेली आहे. याला स्वच्छ साफ करून घ्यायचं, याच्यात खडे वगैरे असतात, याला स्वच्छ साफ करून घ्यायचं. तसंच 50 ग्रॅम मी मेथीची डाळ पण घेतली आहे. तर काही ठिकाणी मेथीची डाळ मिळत नाही, तेव्हा तुम्ही आपली नॉर्मल मेथी असते ती घ्यायची आणि तिला तव्यावर भाजून त्याची बारीक थोडी जाडसर पावडर करून घ्यायची. ह्याला मी 50 ग्रॅम काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, ह्याने आपल्या लोणच्याला कलर येणार आहे. आणि तशीच आपली रेग्युलर लाल मिरची पावडर मी घेतलेली आहे तिखट, ही 50 ग्रॅम मी घेतलेली आहे. ह्याला 1 टीस्पून मी हळद घेतलेली आहे आणि 2 टीस्पून मी हिंग घेतलेला आहे. 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि 3 टेबलस्पून मी मीठ घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण ही मेथी डाळ होती तिला आपण थोडंसं भाजून घेऊया पॅनवर. याला अगदी थोडंसं भाजून घ्यायचं. थोडंसंच भाजायचं याला, आपण जास्त भाजणार नाही आहोत. नॉर्मल असं भाजून घ्यायचं गरम तव्यावर. त्याला आपण काढून घेणार आहोत. तसंच आपण आता हे 3 चमचे आपण मीठ घेतलं होतं ते सुद्धा आपण भाजून घेणार आहोत. आपण मीठ पण लोणच्यासाठी नेहमी भाजून घ्यायचं, त्यामुळे त्यातलं मॉइश्चर असतं मिठातलं पाणी ते निघून जातं आणि लोणचं आपलं टिकायला मदत होते. म्हणून नेहमी मीठ पण लोणच्यामध्ये घेताना भाजून घ्यायचं. थोडं हाताला गरम लागलं की आपण ते काढून घेऊ. आता आपण हे राईचं घर होतं त्याला आपण मिक्सरमधून जर असं भरटसं वाटून घेऊया. त्याला आपण आता असं थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे, मी बघू शकता तुम्ही. थोडंसं वाटून घ्यायचं बारीक आणि याला असं साईडने घ्यायचं. याच्यामध्ये आपण हे मेथीचं घर होतं ते पण आपण घालून घेऊया. थोडं बारीक करून घेतलं आहे त्याला मी आणि त्याच्यामध्ये आपण असं करून घ्यायचं ताटात. तुमच्याकडे जे काही भांडं असेल त्यात करायचं. तर त्याच्यात आपण हे 2 टीस्पून आपण हिंग घेतलं होतं ते पण घालून घेऊया. आता आपण एक पॅन ठेवला आहे छोटासा, त्याच्यात आपण हे 3 टेबलस्पून तेल होतं त्याला आपण चांगलं गरम करून घेऊया. एकदम चांगलं धूर येईपर्यंत गरम करायचं, तेलाचा वास निघून जाईल. तर आपण तेल तापलं का चेक कसं करायचं मी तुम्हाला दाखवते. थोडंसं आपण हे राईचे दाणे टाकायचे, ते लगेच वर येतात आणि ते करपले जातात. ते करपलं असं जायला लागलं की आपण लगेचच त्याला गॅस बंद करून घ्यायचं, म्हणजे आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवते आपलं तेल केवढं गरम असताना टाकायचं. आपण थोडंसं परत राईचं गरं टाकूया. हे बघा असं वर येतं हे, पण हे काळं होत नाही, आता करपत नाही, हे असंच राहतं पिवळंसर. त्यावेळेला आपण ह्याला ह्याच्यात इथे आपण ह्याच्या मधोमध टाकून घ्यायचं हिंग आणि जिथे मेथी आहे तिथेच टाकायचं. आणि त्यावेळेस आपण आता झाकण ठेवून देऊया आणि 5 मिनिटानंतर आपण त्याला परत खोलूया. आता 5 मिनिटानंतर आपण याला थोडं असं हलवून घेऊया. आता हे थोडंसं गरम आहे, याच वेळेला याच्यात आपण जी 1 टीस्पून आपण हळद घेतली होती
ती घालून घेऊया, म्हणजे ती पण याच्याबरोबर चांगली गरम होईल, पातळी जाईल. आता हे आपलं मिश्रण थोडं थंड झालं आहे. आता आपण याच्यात हे आपण मसाले घेतले होते, तर 50 ग्रॅम आपण हा लाल तिखट मसाला घेऊया आणि 50 ग्रॅम काश्मीरी लाल मिरची पावडर होती ती आपण घेऊया. आणि त्याच्याबरोबर आपण हे मीठ घेतलं होतं 3 टेबलस्पून, ते घालून घेऊया आणि याला चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपला लोणच्याचा मसाला तयार झालेला आहे, तो तुम्ही एअरटाईट डब्यात भरून 6 महिने फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि सगळ्या लोणच्यासाठी तुम्ही हा वापरू शकता. म्हणजे तिखट जे लोणचे बनवणार आहात तुम्ही, त्यासाठी सगळ्या लोणच्यासाठी, म्हणजे आंब्याचा, भाज्यांचे लोणचे, लिंबूचा, सगळ्या लोणच्यांसाठी तुम्ही हा मसाला वापरू शकता. आता आपला मसाला रेडी झालेला आहे. हा आपला झटपट घरच्या घरी लोणच्याचा मसाला तयार झालेला आहे. एवढ्या साहित्यापासून आपला 1/2 किलो मसाला तयार होतो. तुम्ही हा मसाला घरी नक्की करून बघा आणि मला कमेंटद्वारे नक्की कळवा. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.